शिरसाट मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमीर शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। नमस्ते, मी मंजू लक्ष्मी, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग। आपल्या जिल्ह्यामध्ये पुढच्या 3 दिवसात रेड अलर्ट जाहीर केलेले आहे। आज ऑरेंज अलर्ट होते। काल आपल्या जिल्ह्यामध्ये ऑलमोस्ट 155 मिलीमीटर पाऊस पडले। आजच्या ऑफिशियल फिगर्समध्ये जवळपास 90-100 मिलीमीटर आहे, कमी आहे। पण पुढच्या 3 दिवसच्या जे रेड अलर्ट जाहीर केल्यामुळे आपण NDRFच्या एक टीमच्या मागणी केली होती आणि आज जिल्ह्यामध्ये 22 मेंबरच्या NDRFची टीम दाखल झालेली आहे आणि सध्या जिल्ह्याचे ते रेकी करत आहेत। जिल्ह्याच्या सध्या सगळे नदीच्या पण आपण प्रवाह सध्या धोका पातळीपेक्षा कमी आहे आणि सगळे आपला घाट रस्ता पण सुरू आहे सध्या। पण उद्याच्या 3 दिवसच्या रेड अलर्टमुळे सगळे नागरिक त्यांना सतर्क होणे गरजेचे आहे, सतर्क राहणे गरजेचे आहे। आणि आज आपण एक आपत्ती व्यवस्थापनच्या सगळे यंत्रणाच्या एक मीटिंग घेतली होती। सगळे BDOs, तहसीलदार, प्रांत अधिकारी, मुख्य अधिकारी सगळ्यांना आपण सूचना दिलेली आहे। सगळे तालुका लेवलच्या कंट्रोल रूम ॲक्टिव्ह आहे। जिल्हा पातळीवर पण आपण कंट्रोल रूम 24 तास ॲक्टिव्ह ठेवलेली आहे। आपल्या कंट्रोल रूमचे नंबर 22 88 47 आहे, नाहीतर तुम्ही 1077 हा टोल फ्री नंबरला सुद्धा कॉल करू शकते। कुठेही नागरिकांना वाटलं की एक आपत्कालीन परिस्थिती उद्भवण्याची शक्यता असेल तर ताबडतोब तुम्ही कंट्रोल रूमला फोन करा आणि आम्हाला कळवा। आणि जिथे दरड कोसळण्याची शक्यता असलेले भाग आहे या पूरप्रवण क्षेत्र आहे तिकडच्या नागरिकांना विनंती करते की तुम्ही स्थानिक प्रशासन वेळोवेळी देणारे सूचनाचे पालन करा कृपया। आता सध्या आपण देवगडमध्ये एक 6 कुटुंबांना ऑलमोस्ट 26 लोकांना पेंढरीमधून आपण त्यांना थोडं स्थानांतर केलेले आहे। पण कुठल्याही प्रकारच्या दुर्घटना नाही झाले, फक्त प्रिकॉशनरी एक लँडस्लाइड व्हायची शक्यता असलेले क्षेत्र आहे म्हणून प्रिकॉशनरी मेजर म्हणून आपण त्यांना शिफ्ट केलेले आहे। बाकी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि मी काल आपल्या पूरप्रवण क्षेत्रात पाहणी केली होती। बांदा, बाजारपेठ, तेरेखोल नदी त्या भागात आपण गेले होते। उद्या आपला जिल्ह्याच्या पालक सचिव येतात आपल्या जिल्हा लेवलच्या आढावा घेण्यासाठी आणि NDRF टीम पण आहे। तर कुठलाही या भीतीच्या या काही म्हणजे तसं काही वातावरण नाही आहे। आपण सज्ज आहोत आणि फक्त अंबोलीमध्ये 1-2 दिवस अगोदर जसं घटना घडलं की एक असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेज